हेलो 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 श्री गणेश क विरुद्ध सामना सुरू झालेला आहे, तरी कने टॉस जिंकून बॅटिंग घेतलेली आहे। प्रकाश एडगे पहिलीवर घेऊन येताना मांडवा लवकरात लवकर सामना चालू करावा। इथे पहिलीवर सुरू करताना प्रकाश एडगे पहिला चेंडू ब्लॉक होल पद्धतीने ते दुसरा चेंडू घेऊन येताना प्रकाश एडगे सुंदर असा डॉट बॉल परंतु 22 दोन चेंडू दोन धावा। मशेरी कोण बसते रे इथे? अवांतर धावे मध्ये दोन चेंडू तीन धावा। पुन्हा एकदा डॉट बॉल, सुंदर अशी गोलंदाजी प्रकाश एडगे यांच्याकडून। परत एकदा 22 एक रन एक धाव डिक्लेअर झोन मध्ये चार चेंडू चार धावा। पुन्हा एकदा संघासाठी पाचवा चेंडू घेऊन जाताना प्रकाश एडगे पुन्हा एकदा डॉट बॉल आणि पुन्हा एकदा 22 डिक्लेअर झोन मध्ये पाच चेंडू पाच धावा। सुंदर अशी गोलंदाजी करताना प्रकाश एडगे परंतु कीपरची काही साथ लागत नाही। पहिल्या ओव्हरचा शेवटचा चेंडू घेऊन येताना प्रकाश एडगे अक्षय शेळके यांना आणि हा त्यांनी सुंदर असा षटकार। एक ओव्हर नंतर 11 धावा, पाच सुंदर चेंडू टाकले होते प्रकाश एडगे यांनी, मात्र शेवटचा चेंडू फुल टॉस पद्धतीने अक्षय शेळके यांनी 6 रनांसाठी टाकलेला आहे। संघासाठी दुसरा षटक वैयक्तिक पहिला षटक घेऊन येत आहे बाबू झोरे। पहिल्या षटकानंतर धावा झालेल्या आहेत 11। बघू आता बाबू झोरे आपल्या संघासाठी किती धावा देत आहेत आणि किती धावा रोखत आहेत। बाबू झोरे पहिला चेंडू स्लोअर पद्धतीचा पहिला चेंडू मात्र गॅप मध्ये एक धाव कंप्लीट, दुसरी धाव सुद्धा कंप्लीट, दोन रन इथे झालेले आहेत।
एक ओवर एक बॉल 13 रन। बाबू जोरे दुसरा चेंडू घेऊन येताना पुन्हा एकदा स्लोअर ओवर, पुन्हा एकदा समोरच्या दिशेने टोलेला आणि हा चौकार, सुंदर असा शॉट गणेश यांच्याकडून। पुन्हा एकदा हेलिकॉप्टर पद्धतीने मारण्याचा प्रयत्न, इथे एक धावेवर शांत राहायला लागणार आहे। अंपायर ओमकार झोरे मध्ये उभा राहा, जरा थोडा लेप, थोडा लेप लेप लेप, ओके धन्यवाद। चौथा चेंडू घेऊन बाबू झोरे अक्षय शेळके यांना पुन्हा एकदा स्लोअर बॉल, पुन्हा एकदा मिस करून बाईस, सुंदर असा डॉट बॉल काढलेला होता पण कीपरची साथ लागली नाही सुरेश शेळके यांची। संघासाठी पाचवा बॉल, सुंदर असा स्लोअर बॉल, सुंदर असा वेट करून मारलेला आहे आणि बाबू झोरे यांच्या डोक्यावरून सुंदर असा चौकार, बाबू शेळके यांच्या डोक्यावरून सुंदर असा शॉट 4 रनांसाठी। बाबू झोरे बघू काय करतात आपल्या संघासाठी, पुन्हा एकदा स्लोअर बॉल आणि आज त्यांनी फिरवलेले अक्षय शेळके आणि सुंदर असा षटकार, खूप असा सुंदर शॉट बॅकफुटला जाऊन 6 रनांसाठी। संघाची धावसंख्या झालेली आहे 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर 29 धावा। सुंदर अशी बॅटिंग करायचे अक्षय शेळके, मागच्या षटकामध्ये शेवटच्या बॉलला सुंदर असा षटकार मारला होता। 2 ओव्हर 29 धावा झालेल्या आहेत, ही लास्ट ओव्हर राहील याची नोंद घ्यायची आहे बॅट्समन गणेश शेळके यांनी, बघू लास्ट ओव्हरला किती रन येत आहेत। आता दोन ओव्हर 29 धावा, तिसरी ओव्हर घेऊन येत आहे सुरेश शेळके, पहिलाच बॉल आणि ते विकेट गेलेले आहे बोल्ड। सुंदर अशी बॉलिंग करून पहिल्याच बॉलला बळी घेतलेला आहे। आलेला आहे पांडुरंग येडगे, बघू काय करतोय, 5 चेंडू शिल्लक आहेत शेवटच्या ओव्हरचे, 2 ओव्हर 1 बॉल 29 धावा झालेले आहेत श्री गणेश क संघाच्या। सुरेश शेळके, सुरेश शेळके दुसरा बॉल घेऊन येताना बघू काय करतोय, पुन्हा एकदा शॉर्ट बॉल, पुन्हा एकदा डॉट बॉल इथे आलेला आहे, सुंदर अशी बॉलिंग। 2 ओव्हर 2 बॉल 29 धावा, 4 चेंडू शिल्लक आहे तिथे, 4 चेंडू मध्ये किती धावा होतात बघू। तिसरा चेंडू घेऊन सुरेश शेळके, पुन्हा एकदा डॉट बॉल, पुन्हा एकदा बीट झालेला आहे इथे पांडुरंग येडगे आणि हा इथे रनआउट झालेला आहे पांडुरंग येडगे। हा डॉट बॉललेला आहे नवीन नियमाप्रमाणे, हा डॉट बॉललेला आहे। चौथा चेंडू घेऊन येताना सुरेश शेळके पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये जाऊन एक रन इथे मिळेल, 4 चेंडू मध्ये एक धाव आलेला आहे, सुंदर असं षटक टाकताना सुरेश शेळके। 2 ओव्हर 4 बॉल 30 धावा झालेले आहेत, शेवटचे 2 चेंडू बाकी, बघू आता 2 चेंडू साठी किती रन बनवतायत पांडुरंग येडगे। सुरेश शेळके संघासाठी
पांचवा चेंडू घेऊन येताना बघू काय करतायत। पुन्हा एकदा डॉट बॉल, पुन्हा एकदा डॉट बॉल, सुंदर असं षटक, खूप सुंदर गोलंदाजी। फक्त आणि फक्त एक रन दिलेले, ती सुद्धा डिक्लेअर झोन मध्ये गेलेले आहे। पाच चेंडू, पाच चेंडूंमध्ये फक्त आणि फक्त एक धाव दिलेले आहे। दोन ओव्हर, पाच बॉल, फक्त 30 रन। शेवटचा बॉल आणि परत एकदा अंपायर कडून काय डिसिजन येतो बघूया। इथे धावचीत झालेला आहे अंपायर, फेअर डिलिव्हरी, ओव्हर झालेला आहे। इथे अशा प्रकारे एक धाव दिलेले, सुंदर असं षटक सुरेश शेळके यांच्याकडून। दोन ओव्हर 29 धावा होत्या, मात्र शेवटच्या ओव्हरला फक्त आणि फक्त एक रन आलेले आहे। आणि तीन ओव्हर 30 रन आणि 31 टार्गेट, 31 रनाचं लक्ष्य आहे श्री गणेश असंघासमोर। खूप सुंदर अशी गोलंदाजी केलेली आहे सुरेश शेळके यांनी, बॅट्समॅनला जराही हलून दिलेलं नाही। धन्यवाद। लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचं आहे। श्री गणेश असंघासमोर तीन ओव्हर 31 धावांचं लक्ष आहे। बाबू झोरे, फलंदाजीला आलेले आहेत प्रकाश शेळके आणि बाबू शेळके, खूप असे एक्सपिरियन्स खेळाडू आहेत। एकतीस धावांचं लक्ष आहे, तीन ओव्हर मध्ये 18 चेंडूंमध्ये 31 धावा। गणेश पहिला षटक घेऊन आहे गणेश शेळके, बघू काय करतोय पहिल्या षटकात। बाबूला रोखू शकेल का, हा मोठा प्रश्नचिन्ह आहे त्यांच्या संघासमोर। 18 चेंडू, 31 धावांचं लक्ष आहे। कुठे असं वाटत होतं 40-1 रन झाल्या असत्या, मात्र सुरेश शेळके यांनी शेवटची सुंदर अशी गोलंदाजी केली। फक्त आणि फक्त एक रन दिली आणि आपल्या संघासाठी कमीत कमी धावा ठेवलेल्या आहेत सुरेश शेळके यांनी। दोन ओव्हर 29 नंतर फक्त आणि फक्त एक रन दिली शेवटच्या ओव्हरला, मात्र आता 30 रन झाले आणि 31 रनांचं टार्गेट आहे। लवकरात लवकर चालू करायचा सामना। बाबू शेळके खूप मोठा फलंदाज आहे, बाबू शेळके याची यात्र विकेट भेटली तर फ्रंट। ओंकार झोरे मध्ये राहायचे आपण स्टंपच्या, कॅमेरासाठी प्रॉब्लेम होतोय अंपायर। ओके ओके, आणि खराब असा बॉल, खराब अशी डिलिव्हरी, इथे नो बॉल आलेला आहे आणि वन बाउन्स, फ्रीट सुद्धा आहे इथे। पुन्हा एकदा पहिला बॉल घेऊन येताना गणेश, सुंदर असा बॉल वरती फिरवलेला आहे, मात्र इथे डिक्लेअर झोन मध्ये जाताना एक चेंडू दोन धावा। गणेश शेळके याला काही रोखून ठेवायला लागणार आहे बाबू झोरे याला, बाबू शेळके याला। दुसरा बॉल घेऊन येताना आणि आज सुंदर असा बॅकफुटला जाऊन षटकार मारलेला आहे बाबू शेळके यांनी। सुंदर अशी बॅटिंग बाबू शेळके यांची।
दोन चेंडू आठ धावा बाबू यांनी सुंदर असा शॉट मारलेला आहे षटकारासाठी तिसरा चेंडू घेऊन येताना गणेश पुन्हा एकदा बाबू यांनी फिरवलेला आहे बघू कॅच जातोय काय आणि हा मोठा बळी श्री गणेश क संघासाठी बघू आता याच्यापुढे काय होतंय बाबू याचा मोठा झेल खूप मोठी विकेट इथे भेटलेली आहे श्री गणेश क संघाला खूप मोठा खेळाडू होता मात्र याची विकेट घेतलेली आहे आणि गणेश याला यश आलेलं आहे विकेट घेण्यामध्ये श्री गणेश क संघाला मोठा बळी भेटलेला आहे इथे बॉल बॉल किती आले तीन चेंडू नंतर आठ धावा सुरेश शेळके आलेला आहे एक विकेट नंतर पुन्हा एकदा मस्त शॉट मारलेला ऑफ साइडला बघू इथे किती धावा भेटतात पहिली रन कंप्लीट झालेली आहे दुसऱ्या रन साठी प्रकाश शेळके येत आहे आणि इथे दोन रन कंप्लीट झालेले आहेत सुंदर अशी रनिंग बिटवीन द विकेट चार चेंडू नंतर दहा धावा दहा ना दोन रन आले चार पाचवा चेंडू घेऊन येताना गणेश शेळके बघू काय करतो सुरेश शेळके यांना पुन्हा एकदा बॅकफुटला जाऊन सुंदराचा शॉट मारायला एक धाव कंप्लीट झालेली आहे दुसऱ्या रन साठी जातोय का बघायला लागेल प्रकाश शेळके येतोय मात्र त्याला थांबवलेलं कुठेतरी आणि किपर कडून सुंदर अशी फिल्डिंग एक धाव कंप्लीट पाच बॉल नंतर पाच चेंडू नंतर अकरा धावा झालेले आहेत शेवटचा चेंडू इथे बघायला लागेल गणेश शेळके आणि बाबू शेळके याचा मोठा बळी घेतला होता मात्र आता प्रकाश शेडकेची विकेट घेतोय का जर प्रकाश शेडकेची इथे विकेट घेतली तर श्री गणेश का इथे पुढे राहण्यात येईल त्या चेंडू घेऊन येताना गणेश शेळके जाता जाता त्याला प्रकाश शेडकेची विकेट पाहिजे असेल बघू प्रकाश शेडके काय करतोय फुलटॉस बॉल मारण्यात अपयशी ठरलेला आहे प्रकाश शेडके एक रन कंप्लीट आणि एक धावेवरती शांत राहायला लागणार आहे प्रकाश शेडके यांना एक ओव्हर नंतर संघाची धाव संख्या झालेली आहे बारा दोन ओव्हर मध्ये अजून 19 धावांची आवश्यकता इथे आहे 12 बॉल मध्ये अजून 19 धावांची आवश्यकता आहे बघायला लागलेलं इथे आपल्याला काय करतील सुरेश शेळके आणि प्रकाश शेळके आपल्या संघासाठी श्री गणेश क संघाला तर ही मॅच जिंकायची असेल तर प्रकाश शेळकेची विकेट घेणं भाग आहे का ना भाई अजून काय बोलू संघासाठी दुसरं षटक घेऊन येत आऊ आळू आऊ करवंद काय तरी बोला पहिल्या षटकानंतर श्री गणेश अ संघाची धाव संख्या झालेली 12 अजूनही 12 बॉल 19 धावाची आवश्यकता आहे श्री गणेश क संघासाठी दुसरा षटक घेऊन येत आऊ बघू इथे प्रकाश शेडकेची विकेट घेऊ शकेल का 12 बॉल 19 धावाची आवश्यकता पहिला बॉल सुंदर असा बॉल आणि ते डिक्लेअर झोन पहिलाच बॉल एक बॉल 13 रन अजून 11 बॉल 18 रनची आवश्यकता आहे बघू इथे आऊ पावसाची साथ घेईल का पुन्हा एकदा सुंदर बॉल पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये दोन चेंडू मध्ये दोन धावा आलेले आहेत संघाचे धाव संख्या झालेली 14 दोन चेंडू नंतर अजूनही 10 बॉल मध्ये 17 धावांची आवश्यकता आहे 10 चेंडूंमध्ये 17 धावा 10 चेंडू बघू काय करतोय आऊ आपल्या संघासाठी इथे पावसाचा उपयोग करेल का आऊ बघू आऊ पावसाची साथ घेतोय का पावसाचा उपयोग करतोय का 10 चेंडू 17 धावा 10 चेंडू तिसरा बॉल घेऊन येताना प्रकाश शेडकेने उचललेला आहे आणि सुंदर अशी कॅच घेऊन प्रकाश शेडके जिथे मोठी विकेट गेलेली आहे आणि श्री गणेश क संघाला मोठा बळी भेटलेला आहे प्रकाश शेडकेंच्या नावामध्ये आणि मॅच इथे फसत आहे 9 चेंडू 17 धावा 17 9 चेंडू श्री गणेश संघाचे दोन मोठे खेळाडू गेलेले
काय करेल आऊ पावसाची साथ त्याला भेटते का बघू पावसाचा उपयोग करेल का बॅट्समनला पुन्हा एकदा चौथा चेंडू घेताना आऊ सुंदर अशी बॉलिंग पण किपर कडून साथ नाही भेटत आहे गणेश शेळके कडून काही त्याला साथ नाही भेटत आहे आऊची आऊ कडून चार चेंडू झालेले आहेत इथे अजूनही आठ चेंडू चौदा धावा आठ चेंडू या दोन हे दोन मेन बॉल असतील मॅच डिसाइड करतील हे दोन बॉल पाचवा बॉल घेऊन येताना आऊ सुंदर असा बॉल पुन्हा एकदा डिक्लेअर झोन मध्ये एक धाव सात चेंडू तेरा धावा सात चेंडू बघू आऊ काय करतो या शेवटच्या बॉल वरती मॅच बॉल असेल सामना कोणाकडे झुकणार आहे या बॉल वरती समजेल आपल्याला सात बॉल तेरा धावा आऊ शेवटचा चेंडू घेऊन येताना शॉर्ट बॉल इथे मात्र पुन्हा एकदा डिक्लेअर सुंदर अशी गोलंदाजी करताना आऊने आणि फक्त सात रन दिलेले आहेत आणि प्रकाश येडगे याची मोठी विकेट घेतलेली आहे शेवटची ओव्हर बघू आता कोण टाकतंय एक ओव्हर बारा रनची आवश्यकता सुंदर अशी गोलंदाजी आऊ यांच्याकडून फक्त आणि फक्त सात रन दिलेले आहेत आऊ यांनी आणि प्रकाश येडगे याची मोठी विकेट घेतलेली आहे मोठा बळी श्री गणेश संघाने घेतलेला आहे बघू आता काय करतायत बाबू शेळके काय कान मंत्र देत आहेत सुरेश शेळके यांना सुरेश शेळके अशी स्ट्राईक वरती बघू बाबू शेळके आपली पॉवर देत आहेत का त्यांना ग्राउंड मध्ये आल्यानंतर सुरेश शेळके यांना पॉवर देत आहेत का बघू बाबू शेळके जे ग्राउंड मध्ये आलेले आहेत एक ओव्हर बारा रन होत आहेत का गणेश शेळके यांनी पहिल्या ओव्हरला दिले होते 11 रन मात्र सुंदर अशी बॉलिंग करत आऊ यांनी फक्त आणि फक्त 7 रन दिले आणि प्रकाश येडगे यांची मोठी विकेट घेतलेली आहे आणि त्यांना विकास शेळके यांची क्षेत्ररक्षण साथ भेटलेली आहे मग काय होत आता एक ओव्हर 12 रनांची आवश्यकता श्री गणेश असंघाला संघासाठी तिसरा षटक घेऊन येत आहे निर्णायक षटक पांडुरंग येडगे आणि समोर असतील सुरेश शेळके बघू सुरेश शेळके काय करतात संघासाठी जे आलेले आहेत वन डाऊन शेवटपर्यंत उभे राहिलेले आहेत दोन त्यांचे हार्ड हिटर प्रकाश येडगे बाबू शेळके दोघांची विकेट गेल्यानंतर बघू सुरेश शेळके काय करतायत पुढच्या दोन्ही संघांनी टॉस साठी यायचंय आणि पांडुरंग येडगे पहिला चेंडू घेऊन येताना सुंदर असा बॉल फक्त एक रन झालेले इथे दुसऱ्या रनासाठी मात्र इथे स्लिप झालेले आहे फिल्डर दहा धावांची आवश्यकता आहे पाच चेंडू दहा धावा पांडुरंग येडगे बघू काय करतायत प्रकाश येडके सुरेश शेळके विजयी करतील का आपल्या संघाला पांडुरंग येडगे दुसरा बॉल घेऊन पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू डिक्लेअर झोन मध्ये जाताना चार चेंडू नऊ धावा चार चेंडू काय करतोय पांडुरंग येडगे बघूया पुढच्या चार चेंडू मध्ये आपल्या संघाला विजयी करेल का श्री गणेश क संघाकडून आलेला आहे पांडुरंग पांडुरंग येडगे तिसरा चेंडू घेऊन जाताना सुरेश शेळके यांना सुंदर असा बॉल मात्र हा इथे डॉट बॉल आलेला आहे मोठा चेंडू पांडुरंग येडगे यांनी डॉट काढलेला आहे आणि किपर विकास शेळके यांच्याकडून साथ लाभलेले तीन चेंडू नऊ धावा आता मात्र प्रेशर असणार सुरेश शेळके याच्यावर बघू काय करतो सुरेश शेळके पुन्हा एकदा सुंदर असा चेंडू पुन्हा एकदा डॉट ओ हो काय चाललं इथे दोन डॉट आलेले आहेत सलग दोन डॉट काढलेले आहेत सुरेश शेळके यांना सुरेश शेळके मात्र आता प्रेशर मध्ये आलेले आहेत बघू आता काय करतो सुरेश शेळके पांडुरंग येडगे संघासाठी पाचवा चेंडू दोन बॉल दोन चेंडू नऊ धावा सुंदर अशा दोन चेंडू डॉट काढलेले आहेत पांडुरंग येडगे आणि बघू आता सुरेश शेळके काय करतो
मात्र इथे अवांतर धाव, अवांतर धाव आणि ते डिक्लेअर प्लस दोन, दोन धावांमध्ये वाढ केलेली आहे पांडुरंग येडगे यांनी। पण आता मात्र दोन चेंडू सात धावांची आवश्यकता आहे। दोन चेंडू डॉट काढल्यानंतर सुरेश येडगे मात्र प्रेशर मध्ये आला होता, मात्र पांडुरंग येडगे यांनी वाईट टाकून डिक्लेअर देऊन दोन रन एक्स्ट्रा दिलेले आहेत। आता बघायला लागले सगळ्यांच्या नजर आहेत त्या पांडुरंग येडगेवरती आणि सुरेश येडगेवरती। दोन चेंडू सात धावा, बघू सुरेश येडगे काय करतो। आणि हा फिरवलेला षटकार, काय शॉट मारलेला सुरेश येडगे। आणि एक चेंडू एक धावांची आवश्यकता, बघताना बघता सुंदर असा शॉट मारलेला आहे, खूप सुंदर असा शॉट मारलेला आहे अंडर प्रेशर सुरेश येडगे। सुरेश येडगे सुंदर असा शॉट मारलेला आहे, एक बॉल एक चेंडू, एक चेंडू एक धावांची आवश्यकता आहे। मात्र इथे आपला कंपल्सरी चेस आहे, एक चेंडू एक धाव कंपल्सरी चेस इथे राहील। सुरेश येडगे गोलंदाजीला थोड्या चुकीमुळे पांडुरंग येडगेच्या एका बॉलमुळे सहा धावांचा फटका बसलेला संघाला। एक चेंडू एक धावा, बघू काय करतो सुरेश येडगे। पांडुरंग येडगे गोलंदाजीला आणि सुंदर असा